शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने महाड पूर निवारण समितीचे आंदोलन स्थगित। महाडमध्ये आलेल्या महापुरानंतर दुसरा पावसाळा तोंडावर आला असताना देखील शासनाकडून पूर निवारणासाठी ठोस पावलं उचलली जात नाहीत। CRZ कोकणरेल्वेचा भराव हे प्रश्न प्रलंबित आहेत। मुंबई गोवा महामार्गासाठी केलेल्या माती भरावामुळे बंधारे घातले गेले आहेत, त्यावर उपाययोजना करावी या मागणीसाठी महाड पूर निवारण समिती उद्या रस्ता रोको आंदोलन करणार होती। मात्र महाडच्या प्रांताधिकारी सुषमा पुदलवाड यांनी पुढाकार घेत संबंधित विभागाचे अधिकारी आणि पूर निवारण समितीची बैठक आयोजित केली होती। या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली असून पुढील निर्णय होईपर्यंत हे आंदोलन तूर्त स्थगित करण्याचा निर्णय महाड पूर निवारण समितीने घेतला आहे। आम्ही ज्या वेळेला गेली 6 महिने 8 महिने झाले या शासनाच्या मागे लागलो होतो की नॅशनल हायवेला जो बंधारा घातलेला आहे नव्याने रस्त्याचं जे काम चालू आहे आणि सावित्री नदीच्या दुतर्फा दोन्ही बाजूंनी जे 200 मीटरचा मातीचा जो भराव झाला आहे त्याच्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पुराची पातळी वाढण्याची शक्यता आहे। त्याच जोडीला त्यातला जो जुना ब्रिज होता आतमधला 2 पुलांच्या मध्ये एक ब्रिज होता तो तातडीनं पाडणं गरजेचं आहे, कारण नदीचा जो प्रवाह आहे त्या नदीच्या प्रवाहापैकी जवळपास 30 ते 35% एरिया ह्या पुलामुळे बाधित होत होता आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी बिरवाडी आणि त्या बाजूच्या भागामध्ये गेल्या वर्षी वाढलेलं आपल्याला दिसण्यात आलं होतं। म्हणून आम्ही आमची जी तज्ञ मंडळी आहेत त्या तज्ञ मंडळी सांगितलं की तो पूल तातडीनं काढणं गरजेचं आहे। गेली 7-8 महिने आम्ही ह्याच्या मागं होतो पण शासन हालत नव्हतं। त्यांच्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये ते कागद पुढं करत होते आणि आम्हाला रोज तारखा पडत होत्या। शेवटी जी लोकशाहीने आपल्याला दिलेलं जे अस्त्र आहे ते अस्त्र आम्ही बाहेर काढलं आणि ह्या 32 गावचे सगळे सरपंच, तिथले ग्रामस्थ आणि पूर निवारण समितीचे सर्व सदस्य आम्ही शासनाला अल्टिमेटम दिलं की 15 तारखेच्या आत ह्या 3 कामांची जर सुरुवात झाली नाही तर मात्र आम्ही 15 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता इथं नॅशनल हायवे नांगलवाडी फाटा इथं आम्ही आंदोलन करू आणि त्याची या सगळ्यांची दखल घेऊन शासनाने तातडीने या 3 कामांपैकी 2 कामं प्रत्यक्ष काम सुरू केलेलं आहे। म्हणजे जो जुना पूल आहे तो जुना पूल पाडण्याचं काम प्रत्यक्ष सुरू केलं आहे। आम्ही सगळी मंडळी जाऊन तिथं बघून आलो। त्यानंतर जो नांगलवाडी फाट्यावरचं जे पावसाचं पाणी तुंबण्याची जी तिथली ड्रेनेजची जी व्यवस्था आहे ती ड्रेनेजची व्यवस्थेचं पण काम जे MIDC आणि नॅशनल हायवे ह्यांच्या दोघांमध्ये ते अडकलं होतं त्या कामाची सुरुवात पण प्रत्यक्ष सुरू झालेली आहे। ते आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघून आलो आहे। राहता राहिला मुद्दा तिसरा की जो सावित्री नदीच्या बाजूनी जे बंधारे घातलेले आहेत आणि नांगलवाडी फाट्याच्या इथला जो कळवट आहे त्याच्या इथले जे बंधारे आहेत हे 2 मेन कारणं की जी रिमूव्ह करून तिथं कॉलमवरती ब्रिज घ्यावं ही जी आमची मागणी आहे त्यासाठी शासनाने पोरे सरांच्या माध्यमातून एक समिती गठीत केलेली आहे। त्या समितीचा अहवाल ते 2 दिवसात सादर करणार आहेत। पण आमची जी मागणी होती तो अहवाल सादर करण्यापूर्वी त्यांनी पूर निवारण समितीबरोबर आणि तिथल्या ग्रामस्थांबरोबर चर्चा करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी पोरे सरांच्या समितीने आम्हाला आजच कळवलं। त्यांनी आमच्याबरोबर येणाऱ्या 20 तारखेला आमच्याशी चर्चा करून मग ते अहवाल सादर करणार आहेत आणि म्हणून शासनाने ही जी एक पॉझिटिव्ह प्रक्रिया सुरू केल्यामुळे मी सुद्धा सकारात्मक पद्धतीने उद्याचा जो 15 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता जो आपण रस्ता रोकोचा जो कार्यक्रम घेतला होता तो मात्र आम्ही आत्ता स्थगित केलेला आहे।